नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज मी एकदम हलवाईसारखे एकदम खस्ता समोसे बनवणार आहे। तर त्यासाठी तुम्हाला परफेक्ट एकदम प्रमाण पण सांगणार आहे, कारण मी स्वतः हे समोसे करून हॉस्टेलला टॉकीजवर दिलेले आहेत। त्यामुळे तुम्ही जरी पहिल्यांदा बनवत असल्या तरी पण बिलकुल तुमचे समोसे बिघडणार नाहीत। एवढे छान असे खस्ता समोसे होतात। तर त्यासाठी मी हे बटाटे घेतलेले आहेत, चिंच घेतलेली आहे, सोबत म्हणजे समोशासोबत चिंचेची चटणी पण बनवणार आहे। वाटाणे भिजून घेतलेले आहेत, अद्रक लसूण कोथिंबीर, इकडे जिरे धने, थोडासा काळा मसाला घेतलेला आहे, हळद मीठ, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, लाल तिखट, ओवा घेतलेला आहे आणि साखर, तळण्यासाठी तेल आणि मैदा। याचं परफेक्ट प्रमाण पण सांगणार आहे तुम्हाला, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा। आणि पहिल्यांदा जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। हे भिजवलेले वाटाणे मी कुकरमध्ये घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत। तर 1 किलो मैद्यासाठी 1.5 किलो बटाटे घेतलेले आहेत मी। तर आता हे आपल्याला कुकरला 3 शिट्ट्या होईपर्यंत उकडून घ्यायचे आहेत बटाटे। कुकरला शिट्ट्या होईपर्यंत आपण मैद्याचे कणिक करून घेऊ। तर त्यासाठी 1 किलो मैदा घेतलेला आहे। मैदा हे चाळून घेतलेला आहे मी। तर यामध्ये चवीनुसार मीठ, अजवाईन टाकायचं, असं हातावर थोडंसं चोळून टाकायचं। तर आपल्या समोशाला आता एकदम खस्तापणा येण्यासाठी यामध्ये आपल्याला तेल वापरायचं आहे। तर 1 किलो मैद्यासाठी मी एक आपली रोजची डाळीची वाटी, ती मोठी वाटी, 1 वाटी तेल टाकणार आहे या ठिकाणी। आता हे तेल चांगलं असं मैद्याला मिक्स करून घ्यायचं अगोदर। या ठिकाणी असं आपल्याला साधंच तेल वापरायचं आहे, गरम तेल वापरायचं नाही। पूर्ण मैद्यामध्ये हे चांगलं मिक्स करून झालं पाहिजे, म्हणजे समोसे एकदम जे वरचा आपलं समोशाचा कवर आहे ते एकदम खस्ता होते। म्हणजे किती एक दिवसभर जरी तुमचे समोसे राहिले तर एकदम असे खस्ता राहतात ते। तर असं पूर्ण मैद्याला तेल मिक्स करून घ्यायचं। तेलाचं मोहन एवढं टाकायचं की आपलं हे मैद्याची अशी मूठ सहज बसली पाहिजे, म्हणजे आपले समोसे एकदम छान खस्ता होतात। ते व्यवस्थित तेल पडलेलं आहे यामध्ये। आता यामध्ये थोडं थोडं पाणी करून टाकून मी याची घट्ट कणिक करून घेणार आहे। पोळ्यासारखी एकदम अशी पातळ कणिक नाही करायची आणि खूप जास्त अशी घट्ट पण नाही करायची। तर या ठिकाणी मी असं थोडं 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 पाणी टाकून याची आता कणिक करून घेणार आहे। तर अशा प्रकारे ही मैद्याची कणिक करून घेतलेली आहे मी। खूप अशी म्हणजे आपल्या पोळ्याला जशी असते तशी नाही करायची, प्लेन म्हणजे। तर अशा पद्धतीने मी ही कणिक करून घेतलेली आहे। 15 मिनिटे ही कणिक आपल्याला मुरण्यासाठी ठेवायची आहे। तर ही बाजूला ठेवून देऊ कणिक। तर हे भिजवलेल्या चिंचेमध्ये मी पाणी टाकून चिंचेचा असा गर काढून घेतलेला आहे। तर 1 वाटी चिंच घेतलेली होती, तर त्यामध्ये आता 1 वाटी गूळ टाकणार आहे मी। तुम्ही या ठिकाणी साखर पण वापरू शकता। तर आता गॅसवर ठेवून मी हे चिंच आणि गूळ हे दोन्ही असे उकळून घेणार आहे। तर या ठिकाणी पाण्याला उकळी आलेली आहे। आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकणार आहे, साधं मीठ आणि काळं मीठ, 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे। आता यामध्ये धने जिऱ्याचे पूड टाकायचे 1 चमचा। तर 1 चमचा अशी धने जिऱ्याची पूड टाकणार आहे। आता याला मस्त छान असं उकळून घ्यायचं परत 2 मिनिट। आणि 1 चमचा धने घेतलेले आहेत, हे थोडेसे असे आबडधोबड करून घ्यायचे, असे थोडेसे, खूप जास्त असे बारीक नाही करायचं, म्हणजे चटणीला एक खूप छान चव येते यामुळे। आता हे असं मी चटणीमध्ये टाकणार आहे। ही चटणी तुम्ही कचोरी, समोसा किंवा घरी काही पराठे बनवले त्यासोबत पण खाऊ शकता। खूप छान अशी आंबट गोड तिखट अशी ही चटणी तयार होते। नक्की या पद्धतीने एकदा ट्राय करा। तर हे चिंच गुळाची चटणी आपली तयार झालेली आहे। तर मी अशी ही काढून घेणार आहे वाटीमध्ये। आता आपण हिरवी चटणी तयार करू। तर ही बाजूला ठेवणार आहे। आणि हिरव्या चटणीसाठी मी कोथिंबीर घेणार आहे, कोथिंबीर भरपूर घ्यायची, थोडासा पुदिना, 2 हिरव्या मिरच्या, 1 आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर। आता हे मिक्सरला वाटून घेणार आहे। तर या ठिकाणी
हिरवी चटणी पण तयार झालेली आहे. ही पण मी ह्या वाटीमध्ये काढून घेणार आहे. तर दोन्ही चटण्या झालेल्या आहेत. आता हे चटण्या बाजूला ठेवणार आहे. आणि कुकर पण ह्या साईडला थंड झालेला आहे. बटाटे पण छान उकडलेले आहेत. आता हे बटाटे थंड करून मी याच्या साल काढून घेणार आहे. तर बटाट्याच्या मी साली काढून घेतलेल्या आहेत. तर आपण आता समोश्याची भाजी तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. यामध्ये आता तेल टाकणार आहे. 2-3 चमचे तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये जिरे टाकणार आहे. आता जिरं फुललेलं आहे. त्यामध्ये आता हे अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. अद्रक लसूण पण छान गुलाबी रंगावर छान मस्त तेलामध्ये तळून घ्यायचं अगोदर. कमी गॅसवरच करायचं हे फोडणी. आता यामध्ये मी हे 4 चमचे मी अंबारी मसाला घेतलेला आहे. 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. 4 चमचे साखर घेतलेली आहे. आणि 1 चमचा घरचा काळा मसाला घेतलेला आहे. आणि थोडंसं चिमूटभर ह्या ठिकाणी आमचूर घेतलेला आहे. म्हणजे भाजी पण आपल्याला आंबट गोड तिखट या चवीची करायची आहे. तर अद्रक लसूण झालेलं आहे या ठिकाणी. आता ह्या तेलामध्ये हे मसाले टाकणार आहे. तर या ठिकाणी मसाले चांगले तेलामध्ये तळले की यामध्ये आता मी हे वटाणे टाकणार आहे. तुम्ही या ठिकाणी ताजे मटरसुद्धा वापरू शकता. आता मटर चांगले मसाल्यात मिक्स झाले. आता यामध्ये मी हे बटाटा टाकणार आहे. तर बटाटा असा हातानेच हे करून टाकायचा. म्हणजे जसे आपल्याला हलवाईवर समोसे भेटते त्यामध्ये खूप जास्त अशी पेस्ट झालेली भाजी नसते असं. त्यामुळे हातानेच असं हे करून टाकायचं, त्याला फोडून टाकायचं बटाट्याला. हे बटाटे पूर्ण असे मिक्स करून घेणार आहे मी. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि हातावर असे धने टाकायचे थोडेसे हे करून रगडून. आणि 2 चमचा धने जिरे पूड टाकलेले आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता परत हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर मसाला मस्त मिक्स झालेला आहे भाजीमध्ये. समोशाची भाजी रेडी झालेली आहे. गॅस बंद करून भाजी मी खाली उतरून घेणार आहे आणि थंड करून घेणार आहे. तर खूप छान अशी भाजी ही होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. 15-20 मिनटं झालेले आहेत. पीठ पण खूप छान असं मुरलेलं आहे. आता थोडंसं असा तेलाचा हात लावून घेणार आहे आणि याची छान मस्त त्याला एक थोडंसं असं मळून घ्यायचं ह्या कणकेला. तर अशी 2 मिनटं मी हे कणकेला असं मळून घेतलेलं आहे. आता याचा एक छोटासा असा गोळा घेणार आहे कणकेचा. याला असं चांगलं व्यवस्थित करून आता हे पोळीपाटावर लाटून घेणार आहे. थोडंसं असं अंडाकृती पान लाटायचं. गोल नाही, चपातीसारखं नाही करायचं. असं हे पान मी लाटून घेतलेलं आहे. खूप जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. चपातीपेक्षा पातळ लाटून घ्यायचं. तर आता ह्या पानाच्या मधोमध असं कापून घ्यायचं. म्हणजे ह्या पानाचे 2 भाग करायचे. तर हातावर घेऊन मी पाणी हे असं याला आता असं पाणी लावून घ्यायचं. म्हणजे तेलामध्ये बिलकुल आपला समोसा म्हणजे सुटणार नाही ते. आणि याला असं पॅक करून घ्यायचं. असं पलटी मारून घ्यायचं. याला पूर्ण असं पॅक करायचं. आता यामध्ये ही भाजी भरायची. भाजीचा अतिशय छान असा सुगंध येत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान समोसे होतात. मला तर फार अनुभव आहे या समोशाचा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि ही भाजी अशी तुम्ही चपातीसोबत पण खायला करू शकता. खूप छान लागते ही भाजी. तशी भाजी ही भरून घेतल्याच्या नंतर ही साईड जी समोरची साईड आहे ती ह्या समोरच्या साईडला अशी पॅक करायची. नंतर हे पॅक करून घ्यायचं आणि हे भाग परत इथं आणून हे असं मिळून टाकायचं. आणि समोर हे असं हातावर घेऊन याला असं आपल्या ह्या हाताच्या साह्याने असं पूर्ण पॅक करायचं. तर झाला का नाही रेडी छान समोसा आपला स्वीट मार्टसारखा. आता हे समोसा मी असा ताटात ठेवणार आहे. तर हे असा समोसा बसलेला आहे.
तर हे असा समोसा बसलेला नसल्यामुळे माझे समोसे खूप वापस आले होते. टॉकीजवाल्यांनी 200-250 समोसे माझे वापस केले होते. तेव्हा मी खूप परेशान झाले होते. मग नंतर मी खूप प्रॅक्टिस केली आणि समोसा परफेक्ट बनवला. आणि त्याच्यानंतर भरपूर मी टॉकीजवाल्यांना आणि हॉस्टेलवाल्या मुलांनासुद्धा मी हे समोसे पार्सल केलेले आहेत घरी बनवून. खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने. तर याच पद्धतीने मी आता दुसरा समोसा पण तुम्हाला दाखवते करून. असं पाणी लावून घ्यायचं अगोदर. परत इथं असं हे करायचं आणि हातावर असं ठेवून हे अशी पलटी मारून घ्यायची आणि याला पूर्ण पॅक करून घ्यायचं असं. तर परत यामध्ये भाजी भरायची. भाजी भरपूर भरायची. परत ह्या ठिकाणी पण पाणी लावून घ्यायचं. परत याला पॅक करायचं. परत हे या ठिकाणी पॅक करायचं आणि परत असं हाताने याला असं दाबून घ्यायचं. तर झाला ना परफेक्ट समोसा. आता याच पद्धतीने मी बाकीचे समोसे करून घेणार आहे. या ठिकाणी 6 समोसे करून घेतलेले आहेत मी. ह्या साईडला तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल एकदम कोमटच पाहिजे आणि कमी गॅसवरच तळायचे आहेत ते आपल्याला समोसे. कोमट तेलामध्येच हे अगोदर असे समोसे सोडणार आहे मी तेलामध्ये. खूप जास्त जर कडक तेल ठेवलं तुम्ही ते समोशावर असे हे येतील, फोड येतील. तेल भरपूर ठेवायचं, समोसे बुडतील एवढं तेल ठेवायचं, म्हणजे पूर्ण समोसा छान एकदम तळला जातो. असं अलगद समोशाला हलवायचं म्हणजे पूर्ण त्याची साईड अशी तळल्या जाते. तर या ठिकाणी झालेलेच आहेत समोसे. शेवटी मी थोडासा फुल गॅस केलेला आहे. असे थोडेसे सोनेरी गोल्डन कलरवर झाले की काढायचे, कारण ते गरम याच्यामुळे परत तेलाच्या बाहेर काढले तरी परत त्याला छान रंग येतो. हे समोसे तयार झालेले आहेत. हे तळेपर्यंत मी हे दुसरे 6 तयार केलेले आहेत. आता हे डायरेक्ट ह्या कडक तेलामध्ये टाकायचे नाहीत. तुम्हाला हलवाईवाल्यांचे एक सिक्रेट सांगणार आहे. तर हे काय करायचं, थोडंसं असं वाटीभर तेल हे काढून घ्यायचं कढईमधलं आणि यामध्ये आता थंड तेल टाकायचं. म्हणजे हे तेलाचं खूप कडक तेलामध्ये बिलकुल समोसे टाकायचे नाही. इथंच ह्या ठिकाणी समोसे आपले बिघडतात. तर ही चूक करायची नाही. तर या ठिकाणी आता समोसे आता ह्या तेलामध्ये मी टाकू शकते. आता गॅस कमी केलेला आहे आणि आता ह्या तेलामध्ये मी हे समोसे टाकणार आहे. आणि टाकल्याबरोबर पण समोशाला लगेच हलवायचं नाही. आता हे कमी गॅसवरच तळू द्यायचे. या ठिकाणी दुसरी पण बॅच झालेली आहे. आता हे पण मी समोसे काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी 2 बॅच तयार करून घेतलेले आहेत. तर 1 किलोमध्ये असे 40 समोसे तयार होतात. तर तुम्ही नक्की या पद्धतीने तयार करा, कारण खूप छान असे समोसे तयार होतात. तुम्ही बघू शकता किती छान मस्त असे खुसखुशीत समोसे तयार झालेले आहेत. तर एक समोसा मी तुम्हाला असा तोडून पण दाखवणार आहे. कधी बी तुम्हाला जर खायची इच्छा झाली तर तुम्ही घरी असे या पद्धतीने समोसे बनवून खाऊ शकता. तर यासोबत तुम्हाला जी आवडती चटणी आहे तुम्ही ती खाऊ शकता. तर माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.